ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज. तुमका माहिती आहे वहिनी ब्रेकिंग न्यूज काय हा? ठळक बातमी. असत की बरोबर. नाही. पण काय असं तुमका सांगते आजचे ठळक बातमी. एक तर काय तेलाच्या किमती वाढलेल्या आहात आणि दुसरी गोष्ट माहितीये आपले नवरे खूप खुश आहात त्या ब्रेकिंग न्यूज मध्ये. तुमका माहितीये ती न्यूज काय आहात ती? काय माझी अॅनिव्हर्सरी येता आणि माझा नवरा काल खुश होऊन असं डान्स करी येतो. मी म्हटलं काय झालं इतकं डान्स करता? तर माका सांगता आता माका ना तुका अॅनिव्हर्सरीसाठी गिफ्ट घ्यायची गरज नाही. मी म्हटलं का? मग काय म्हणतात ती माझ्याकडनं सोन्याची रिंग मागलेलं आहे ना. मी म्हटलं होय. तर त्यांनी मग काय सांगलं माहितीये परत डान्स करू लागले. तुम्ही करून दाखवा डान्स. असो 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 माका रिलो रात. मी म्हटलं कित्याक नाही घेऊच्यात माझ्यासाठी सोन्याची रिंग. सांगतले ती ह्याचा अर्थ ठळक बातमी नाही वाचलाय. म्हटलं कसली? तुमका पण प्रश्न पडलो. मोदींनी सांगितल्याने 1 वर्षापर्यंत सोना खरेदी करू नका आणि ह्या खुशीमध्ये माझा नवरा डान्स करी होतो कारण त्याका आता माका सोन्याची गोष्ट खरेदी करून देऊची गरज नाही. बरं, या मी आजच ऐकलंय आपण तुझ्या तोडून बाय. अजून पण न्यूज आहे तुमका माहिती अशी अनाउन्समेंट झालेली आहे की बाहेर परदेशात फिराक जाऊ नका. तुम्ही केलेलेत ना प्लॅन? आता मला कालच तुम्ही फोनवर सांगत होतात अरे माझ्या सोनमला ना सुट्टी असा तर आपण ना बाहेर जाऊया. आता बाहेर जाऊया म्हणजे आता खय जाऊची गरज लागते तुम्ही सांगा. एकदम बाहेर नाही गो, जास्तीत जास्त उडी आपली कोकणापर्यंत. खरंच कारण तेलाच्या किमती वाढल्या आणि त्याच्यानंतर काय झालं माहितीये लोक म्हणतात तेल तेल नको खाव तर तेल न वापरता वस्तू कशात होतात तुमका माहितीये? पाण्यावरती दिवे पेटतील दिलदुबळ्यांना ज्योती मिळतील. आणि आपला मॉडर्न जमान्यातला सांगत गेला तर एअर फ्रायर. आता एअर फ्रायरचे सुद्धा स्टॉक संपले. गेल्या वेळी गॅस महागलेलो तेव्हा काय झालेलं सांगा. इलेक्ट्रिक जी शेगडी होती त्याचे स्टॉक एक तर आउट ऑफ स्टॉक झाले किंवा त्याच्या किमती डबल टिबल वाढल्या. माका तर वाटतं ह्या सगळं सोडून ना गावीच जाऊया. तर सिलेंडरची किटकिट नाही, पाण्याची किटकिट नाही, लाईटीची किटकिट. भले लाईट नसली तरी आपला निसर्ग मस्त हवा देतात. झाडाखाली बसला, 2 दगडा लावली, 2 लाकडा लावली की चुलीवरची एक पेस्ट पियाली वापरलेली, तेलाचा खर्च नाही, कसलाच खर्च नाही. तुमका माहितीये या अनाउन्समेंटवर मला हसा गेला. मला असं वाटलं आता आपलं जो डाएट प्लॅन असतो ना आपण म्हणतो आज वजन वाढला चल डाएट प्लॅन सुरू करूया. पण कोकणात ह्यो डाएट प्लॅन वर्षानुवर्ष चाललेलो कारण आता मे महिना असा आणि मे महिना म्हटलं की आपली कोकणी माणसं जेवण कमी आणि काय खातात जास्त? एक तर पेजेचं उकाळो, त्याच्यानंतर आपले ज्याच्यात तेलाचा वापर कमीच कमी असता. आता संकष्टी येईल की उकडीचे मोदक, त्याच्यात तेलाचा वापरच नाही. आणि भिड्याची म्हणजे नॉनस्टिक सारखी भांडी जी आपली असतात ती आम्ही दाखवलं होतो व्हिडिओ, तसली भांडी वापरली की तेलाचं प्रमाण कमी. मातीची सरकुला नुसतं 1 थेंब तेल असं फिरवलास की त्याच्यात जवान झाला. पालेभाजीत तर तेल वरसून पण नाही घालत आणि घालतच नाही, डायरेक्ट अशी ठेवतात, शिजली भाजी. हे मी आमच्या गावी बघितलेले. बघा गावचं जीवन किती सुंदर, तेलाचा खर्च नको, आपल्या शरीरात पण चांगलं. वहिनी डायरेक्ट किचन मध्ये घुसली. मी किचन मधून आता बाहेर येत आहे जसं की आता निसर्गाच्या सानिध्यात तेव्हा आपण काय गावता मे महिन्यामध्ये झाडावरचे आंबे, फणस, काजू, त्याच्यानंतर रतांबे, जांभळा आणि त्याच्यानंतर करवंदा अशी भरपूर सारी फळांची अशी रांगच रांग. ती फळं खाऊन खाऊन असं वाटतं बाबा एक वेळचं जेवण नको म्हणजे आपण हिसर सुद्धा डाएट केला, तेल वापरला आणि सगळं गॅस पण नको, चूल पण नको आणि काय नको. चला बहिणी आता आपण कोकणाचीच रस्तो धरूया आणि तशी सुट्टीच पडली आणि काय म्हणतात ती ठळक बातम्यांची सुद्धा आपणाला आता गरज नाही कारण ठळक बातमे ठळक बातमे ठळक बातमे सगळीकडे नुसतं हाहाकार हाहाकार हाहाकार. पण आपली कोकणी काय करायचं माणसाने, काय करायचं. लोक म्हणतात कोकण सोडून मुंबईत येतात, पण माका तर वाटतं मुंबई सोडून आता कोकणातच जाऊया. खरंच कोकण म्हणजे आपलं स्वर्ग आणि सुख म्हणतात ना तर खरंच. आणि बाकी तुमचा काय असा सजेशन असा काय की बाबा आता आपण तेलाच्या किमती महागल्या, प्रवास महागलो, सगळ्याच गोष्टी महागल्या, पेट्रोल वापरायचं कमी, डिझेल वापरायचं कमी, तर आता आपण काय करूया ह्याच्यावर खाली तुम्ही सुद्धा तुमचे कमेंट देऊ शकता की तुमच्याकडे काय काय पर्याय असत ह्या सगळ्या गोष्टीवर. आम्ही तर तुमका सांगलो आमच्याकडे सगळ्यात साधो सोपो पर्याय म्हणजे कोकण आणि त्याच्या कोकणामध्ये बनले जाणारे वाफेवरचे पदार्थ आणि आपली सोलकढी सुद्धा ती कशी विसरल्यात तुम्ही? भात केलो की त्या सोलकढी वंडा सुद्धा खाऊ घेतात.
ती नुसती पिऊ पण येतात त्या काय लागतात तुमका चांगलाच माहिती आहे. पण बाबा मी ना सगळ्यात जास्त दुःखी झालेला आहे जी अनाउन्समेंट दुसरी झाली ना त्याच्यामुळे. 1 वर्ष सोना घेऊ नको. तसाही हो सोना आजकाल लग्न सराईत कोण घेऊन जाता म्हणा. तुमका माहितीये माझी काकी कालच सांगा होती अरे माझ्या चेडवाचा लगीन ठरला गो पण माझ्या डोक्यात आटे येईल. मी म्हटलं की त्या तर माका काय सांगले माहितीये अगं सोना किती महाग चांदी पण महाग मग मी करू काय चेडवा डवली तर घालू वही गळ्यातली माहेरची तर तुमच्याकडे काय पर्याय असा त्याच्यावर. ह्यो प्रश्न तर पहिल्यापासूनच आहे. त्या दिवशी बारशात गेलो तेव्हा म्हणतात त्यांनी आमका ह्या घातल्याने आता आम्ही काय घालायचा. तेव्हा कसा होता सोन आणि आता कसा. शेवटी उचना वाण असता ना. बरोबर की नाही. तुम्ही काय पर्याय शोधता असता पण तुम्ही कमेंट मध्ये भरभरून सांगा. सोना झाला महाग तेल झाला महाग चांदी झाली महाग. आता कुणाच्या कार्यक्रमात जायचं तर काय सोना घालूया आणि काय चांदू घालूया हेच प्रश्न मोठा आपल्या समोर उभं राहता. कारण त्याच्यावरून झाला काय पगार सुद्धा आपलो तेवढोच पगार वाढान वाढता किती दर वर्षात 1000 नाही तर 2000 त्याच्यावर नाही. आणि सोना आणि चांदी किती वाढली वहिनी 1 लाखाच्या घरात. हा लाखाच्या घरात गेली तर ते पुन्हा काय घालूया आणि काय नाही हेच आपल्यासारख्या सामान्य माणसांसमोर पडलेलो प्रश्न. तेल गेला सोना गेला हातात आमच्या राहिलो कोकण आणि कोकणचा मेवो आणि कोकणचा म्हणतात ना होय तुम्ही चाली चाली वडापाव खातो भुकेच्या आगे थंय गेलास ना की अशी करंदा ओढायची जांभळा पडलेली खायची नदी गावली की थंय धुवायची आणि खात जायची. त्यावेळी अर्धा पोट थंय भरला फळे कुणाच्या पडद्यात दिसलो आंबो लटकते वेळी तर थंय हाक मारायची वय रे थंय ढोहारीला तुझा तो पळालो ढोराच्या पुढ्यात मग थंय ना त्याचा आंबो चोरलो आणि तो खात गेलो. फणस पण रस्त्यात खाणारी माणसं बघितलं आपण. अशी गंमत असतं आपल्या कोकणात. अहो सोलकढी असांदे उकडीचे मोदक असांदे आपले घावणे असांदे पातोळे असांदे त्याला कशात लागतात तेल नाही लागत. म्हणून म्हणते कोकण आमचं खूप भारी त्याच्याकडे सोनाच हा जणू कोकणात. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या सोडूनच द्या आणि वाट धरा कोकणाची. 1 महिन्यात सगळं काय सेटल होताना जोपर्यंत आपण जून महिन्यात परत येतो तोपर्यंत. कारण काय असतं ह्या सगळी जी अनाउन्समेंट झाली ना त्याचं एक कारण पण हा की आपण आपला जर चलन हा म्हणजे भारताचा रुपया हा तो डॉलरच्या किमतीमध्ये ना खूप खाली घसरलो. आणि हे चलन आपण भारतातून दुसऱ्या देशांमध्ये किंवा परदेशी चलनाला चालना मिळू नये आपलं जे चलन आहे ते आपल्याच देशामध्ये राहावं त्याच्यासाठी हे सगळं पर्याय आणि हे सगळी भाषण आणि ही सगळी अनाउन्समेंट झालेली आहे. पण आपण आपली कोकणी माणसा आपणात प्यारो आपलो आम्ही कोकण. मालवणी आणि त्याच्यामुळे आपण या अनाउन्समेंटला धरून आपण हे कोकण प्रिय असो व्हिडिओ केलेला. आणि तुमका सुद्धा जर आपलं कोकण प्रिय असत तर खाली तुम्ही नक्की कोकण प्रिय असं हॅशटॅग असा पण लिहा येवा कोकण आपलंच असा. आणि आपल्या या कोकणामध्ये जा सगळा सुख आहा आणि जी सगळी डाएट आहा आणि बिना तेलाची खाणी आहोत आणि सगळं असा. गणपतीत तर सोन्याहून पिवळा होता कोकण. म्हणून बोलले ना तू सोना घेतला ना अंगठीचा काय एवढा घेऊन बसलं. गावतेला आपल्या कोकणच सोना हा. आणि काय काजूचा भाव तुमका सोन्याच्या भावापेक्षा काय वाटतं काय भाव तसोचा. एक काजूचं घर केवढ्यात गावता तो खाली कमेंट मध्ये लिहा. चला अशा प्रकारे यवा कोकण आपलोच असा ह्या हॅशटॅग करा. आणि आपलं हे व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. आणि आपली ही ब्रेकिंग न्यूज तुमका कशी वाटली ठळक बातम्या म्हण ती तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. आणि भरपूर सारे कमेंट करा आम्ही मालवणी. चला अशा प्रकारे आता आपलं जाता जाता कोकणातलं गाणं होऊन जाऊ दे. काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती आंब्याचो गोडवो हय काळजात रवता फणसाचो गोडवो हय माणसात दिसता माझो मालवणचो गाव माझो मालवणचो गाव आम्ही मालवणी. चला अशा प्रकारे आपलं हा व्हिडिओ आपण ही सर संपूया. आणि तुमचे काय कमेंट असतील भारी अति भारी किंवा अति भारी पेक्षा पण भारी आणि पदार्थ सुद्धा बिना तेलाचे खायचे असतील तुमच्याकडे कुठल्या पद्धतीचे केले जातात बिना तेलाचे ते तुम्ही खाली कमेंट मध्ये नक्की सांगा. या सगळ्या पदार्थामध्ये आपलं थंडगार पदार्थ नाचणीचं आंबील सगळ्यात मागे राहिलो त्या का आता पुढे आणूया. आणि नाचणीचा आंबील पोट भरी आणि कॅल्शियम युक्त. चला बाय.